हॅलो एव्हरीवन, वेलकम टू सिव्हिल मास्टर्स. दिस इज प्रथमेश. आज आपण बघूया की ब्रिज इंजिनिअरिंगचे प्रिव्हियस इयर 2012 ते 2019 चे एमपीएससी क्वेश्चन्स. आता प्रिव्हियस इयरचा सिग्निफिकन्स काय एवढा इम्पॉर्टंट आहे ते पहिल्यांदा जाणून घेऊया. कारण 2017 पासून एमपीएससी चा पॅटर्न थोडा चेंज झाला होता. 2017, 2018, 2019 असे 3 वर्ष झालेत एमपीएससी चे पेपर झालेले आहेत मेन्सचे. तर 2017 आणि 2018 आणि 2019च्या क्वेश्चन पेपर वरून असं लक्षात आलं की एमपीएससी चा प्रिव्हियस इयर वर जास्त भर आहे. आणि एमपीएससीच नाही तर कोणतीही एनी अदर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम, वेदर इट इज युपीएससी, इंजिनिअरिंग सर्व्हिसेस और गेट, तर त्यांचा प्रिव्हियस इयर वर मॅक्सिमम भर असतो. कारण प्रिव्हियस इयर असा एकच सोर्स आहे की ज्यावरून आपल्याला कळतंय की ती एक्झामिनेशनचा जो पॅटर्न आहे, म्हणजे त्यांना नेमकं विचारायचं काय आहे. आता एमपीएससीचं जर आपण कन्सिडर केलं तर एमपीएससी मध्ये जे ब्रिज इंजिनिअरिंग वर जे क्वेश्चन आहेत ते जनरली हे आपले डेफिनेशन्स, स्टँडर्ड व्हॅल्यूज किंवा एक फंक्शन वगैरे ते असतील, या तीनच गोष्टीवर त्याचे क्वेश्चन्स येतात. किंवा आला तर एखादा अनालिटिकल, त्यामध्ये पण एकदम सिंपल अनालिटिकल क्वेश्चन. तर एवढंच ब्रिज इंजिनिअरिंगचे हे 4 पार्ट आहेत, त्यावरच ब्रिज इंजिनिअरिंगचे एमपीएससी ला क्वेश्चन येतात. अदर दॅन दॅट काही येत नाही एमपीएससी ला. तर त्यामुळे आपल्याला प्रिव्हियस इयरचं अनालिसिस करणं हे महत्वाचं आहे. आणि कधी कधी काय होतं, प्रिव्हियस इयर मध्ये जो क्वेश्चन आलेला आहे तोच क्वेश्चन रिपीट एक्झाम मध्ये येतो. 19 ला 2 क्वेश्चन आले होते रिपीट, 18 ला पण आलेले, 17 ला पण आलेले क्वेश्चन. तर त्यामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे करणं तितकंच महत्वाचं आहे जेवढा आपण मेन्सचा सिलेबस करतो. आता आपण मेन्सचा सिलेबस तर पूर्ण ब्रिज इंजिनिअरिंगचा कंप्लीट केलेला आहे 16 लेक्चर मध्ये. तर आता आपण या लेक्चर मध्ये पाहूया की आपले प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. तर वी विल स्टार्ट विथ द फर्स्ट क्वेश्चन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुमच्या मित्रांना पण सांगा की असं असं चॅनेल आहे सिव्हिल इंजिनिअरिंगच्या रिलेटेड. जर इफ दे आर इंटरेस्टेड देन दे कॅन सबस्क्राईब इट अँड शेअर टू मॅक्सिमम पीपल. कारण our main objective to provide the quality education to the youth of India as well as the youth of Maharashtra. आणि my main objective is to clear your exam. That is my main objective. So please share it and maximum लोकांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा, लाईक जरूर करा. तर we will start with the MPSC 2012 question. आता क्वेश्चन काय म्हणते, अ स्मॉल ब्रिज passage for the conveyance of water under the road from one side of roadway to the other side is known as. काय येईल याचा आन्सर. काय म्हणते, अ स्मॉल ब्रिज, एक स्मॉल ब्रिज आहे कॉन्व्हेयन्स, जो रोडच्या खाली आहे, एका जे कॉन्व्हेयन्स ऑफ वॉटर जे आहे ते एका साइड पासून दुसऱ्या साइडला आहे, तर त्याला आपण काय म्हणतो. तर त्याला अंडरग्राउंड ड्रेन तर म्हणत नाहीत, चॅनेल पण म्हणत नाहीत, ऍक्विडक्ट पण म्हणत नाहीत, तर त्याला आपण म्हणतो कल्व्हर्ट म्हणतो. काय म्हणतो त्याला आपण, कल्व्हर्ट. कल्व्हर्ट इज द राईट आन्सर. आता कल्व्हर्ट काय असतं, कल्व्हर्ट आता सोल्युशन मध्ये बघा, व्हेन अ स्मॉल स्ट्रीम क्रॉसेस अ रोड विथ लिनियर वॉटरवे लेस दॅन 6 मीटर. ज्याची लिनियर वॉटरवे जी असते ती लेस दॅन 6 मीटर असते त्याला आपण कल्व्हर्ट म्हणतो. आता लिनियर वॉटरवे काय असतं, लिनियर वॉटरवे विच इज नथिंग बट द एक्स सम ऑफ द क्लिअर स्पॅन्स असतं. जे ब्रिजचे जे क्लिअर स्पॅन्स असते ते टोटल त्यांची सम म्हणजे लिनियर वॉटरवे असतं. म्हणजे इकडच्या अबटमेंट पासून ते शेवटची इकडच्या अबटमेंट पर्यंत जे टोटल डिस्टन्स असतं ते लिनियर वॉटरवे असतं. ओके, तर ते लिनियर वॉटरवे जर लेस दॅन 6 मीटर असेल तर त्याला आपण कल्व्हर्ट म्हणतो. ओके, तर हे झालं आपला पहिला क्वेश्चन. नाउ सेकंड क्वेश्चन, इफ एफ्लक्स इज मोर देन स्कोर डेप्थ विल बी. काय येईल, जर एफ्लक्स जर मोर असेल तर काय होईल, एफ्लक्स जर मोर असेल तर निश्चितच आहे आपल्याला व्हेलॉसिटी जास्त असेल. व्हेलॉसिटी जास्त असल्यामुळे काय होईल, डेप्थ ऑफ काय होईल, डेप्थ ऑफ फाउंडेशन काय होईल, डेप्थ ऑफ फाउंडेशन पण जास्त येईल. आणि डेप्थ ऑफ फाउंडेशन पण जास्त असल्यामुळे काय असेल, स्कोर डेप्थ पण जास्त असेल. तर त्यामुळे काय, इफ एफ्लक्स इज मोर स्कोर डेप्थ विल ऑल्सो बी मोर. दॅट इज द ऑप्शन नंबर 2 इज द राईट आन्सर. एफ्लक्स काय असतं, एफ्लक्स काय असतं, आपण ब्रिज कन्स्ट्रक्ट करतो. ब्रिज म्हणजे काय, एक ऑब्स्ट्रक्शन आहे, एक आपण जे स्ट्रीम असते त्या स्ट्रीम मध्ये एक ऑब्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्ट करतो.
ठीक आहे. तर त्या ऑब्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्ट केल्यामुळे काय होतं, जी वॉटरवे जी आहे ती कॉन्ट्रॅक्ट होते. ठीक आहे. कॉन्ट्रॅक्ट झाल्यामुळे काय होतं, जे पाणी आहे, जे वॉटर आहे ते फास्ट वेगाने येत असतं. ते वेगाने येत असतं. वेगाने आल्यामुळे त्याची व्हेलॉसिटी इन्क्रीज होते. व्हेलॉसिटी इन्क्रीज झाल्यामुळे काय होतं, आणि तो काय होतं, तो कॉन्ट्रॅक्ट झाल्यामुळे काय होतं, जे वॉटरची जी हाईट आहे ती अशी अशी हळूहळू इन्क्रीज होत जाते. तर त्या वॉटरची हाईट इन्क्रीज जी होते त्यालाच आपण ऍफ्लक्स म्हणतो. ऍफ्लक्स काय असतं, राईज ऑफ वॉटर लेवल ऑन द अपस्ट्रीम साइड ऑफ द ब्रिज, दॅट इज कॉल्ड एज द ऍफ्लक्स. ओके. आता ठीक आहे, वॉटरची जी हाईट आहे ती इन्क्रीज झाली, मग त्यामुळे ऍफ्लक्स झालं. आता ग्रेटर द ऍफ्लक्स, ऍफ्लक्स का आपलं जास्त झालं, कारण व्हेलॉसिटी जास्त होती त्याची. आणि जर व्हेलॉसिटी जास्त असेल तर निश्चितच डेप्थ ऑफ स्कोर पण जास्तच असेल. आणि डेप्थ ऑफ स्कोर जास्त असेल तर निश्चितच आहे की डेप्थ ऑफ फाउंडेशन पण जास्तच असेल. तर हे असं रिलेशन आहे. तर ऍफ्लक्स इज द मेन की दॅट यू हॅव टू रिमेंबर. आणि सिंपल आहे, ऑब्स्ट्रक्शन मुळे काय होतं, वॉटरवे कॉन्ट्रॅक्ट होते, आणि वॉटरवे कॉन्ट्रॅक्ट झाल्यामुळे काय होतं, राईज ऑफ वॉटर लेवल इन्क्रीज होते. त्याला आपण ऍफ्लक्स म्हणतो. आणि ऍफ्लक्स जर मोर असेल तर निश्चितच कोर डेप्थ पण मोर असणार आहे. सिंपल होता. नेक्स्ट आहे IRC रिकमेंडेशन फॉर द मिनिमम विड्थ ऑफ फुटपाथ ऑन ब्रिज इज. वी हॅव ऑलरेडी सीन दॅट द स्टँडर्ड्स ऑफ लोडिंग मधलं जे आपलं शेवटचं लेक्चर होतं त्यामध्ये आपण पाहिले होते की 6 पाहिले होते. काय काय पाहिले होते आपण, ब्रिज अलाइनमेंट पाहिली होती, रोडवे विड्थ पाहिली होती, फुटपाथची विड्थ, सायकल ट्रॅकची विड्थ पाहिली होती, साईड डिस्टन्स पाहिलं होतं. तर काय मिनिमम विड्थ फुटपाथवर, 1 मीटर का 1.5 मीटर का 2 मीटर का 2.5 मीटर. वी हॅव ऑलरेडी सीन द मिनिमम विड्थ ऑफ फुटपाथ जी असते ती व्हॅरी करते 1.5 मीटर टू 1.5 मीटर टू 3.9 मीटर, डिपेंडिंग अपॉन द व्हॉल्यूम ऑफ द पेडेस्ट्रियन. तिथे जेवढे ट्रॅफिक आहे किंवा पेडेस्ट्रियन जे आहेत त्यांच्या व्हॉल्यूमवर ही विड्थ व्हॅरी करते. पण तुम्हाला विचारले मिनिमम विड्थ, तर मिनिमम विड्थ किती आहे, मिनिमम 1.5 टू 3.9, म्हणजे मिनिमम आहे 1.5 मीटर. तर आन्सर काय येईल, 1.5 मीटर इज द मिनिमम विड्थ ऑफ फुटपाथ ऑन द ब्रिज. ठीक आहे. हे लेक्चर खूप महत्वाचं आहे. यावरून तुम्हाला सोल्युशन मध्ये पण मी भरपूर गोष्टी ऍड केलेल्या आहेत, तर त्यामुळे तुम्हाला अराउंड पाहता येईल, त्याच्या सराउंडिंग मध्ये पण पाहायचं. ठीक आहे. आता तुम्हाला मिनिमम विड्थ ऑफ फुटपाथ विचारलेली आहे, तर तुम्ही क्वेश्चन मध्ये बाकीच्या पण त्या गोष्टी पाहिच्या फुटपाथच्या रिलेटेड, बाबा काय काय आहेत अजून गोष्टी. तर याला म्हणतात कम्प्लीट स्टडी. एक्झामिनेशन जी आपली ही ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे यामध्ये असा स्टडी करावा लागतो. तर बघा, विड्थ व्हॅरीज फ्रॉम द 1.5 मीटर अँड 3.9 मीटर विच डिपेंडिंग अपॉन द व्हॉल्यूम अँड द इम्पॉर्टन्स ऑफ पेडेस्ट्रियन्स. त्या जे पेडेस्ट्रियन त्याच्या इम्पॉर्टन्स नुसार आपण विड्थ व्हॅरी करतो. आता त्या 1.5 मीटर फुटपाथची कॅपॅसिटी असते 101 पर्सन्स पर मिनिट, म्हणजे 101 पर्सन पर मिनिटाला तिथं चालू शकतील एवढी त्या 1.5 मीटर फुटपाथची कॅपॅसिटी असते. आता नेक्स्ट एक्झाम मधले ते हे क्वेश्चन विचारू शकतात, त्यामुळे हे इम्पॉर्टंट आहे. आणि ती विड्थ जी आहे ती आपण इन्क्रीज करतो. विड्थ इज इन्क्रीज्ड बाय 0.6 मीटर फॉर एव्हरी ऍडिशनल 54 पर्सन्स पर मिनिट. प्रत्येक 54% पर्सन जे असतात त्या पर मिनिटाला, ते मग ते असतील तर आपण जी 1.5 मीटर आहे ती इन्क्रीज करतो 0.6 मीटरने. 0.6 मीटरला इन्क्रीज करत नाही, 0.6 मीटरने इन्क्रीज करतो. हे इम्पॉर्टंट आहे. इन्क्रीज्ड बाय 0.6 मीटर. ते आर प्रोव्हाइडेड ऑन द आयदर साइड ऑफ द ब्रिज. हे तर आपल्याला माहिती आहे, हे जनरल आहे. आपण शहरामध्ये जे विद्यार्थी राहतात त्यांना माहितच असेल, फुटपाथ हे दोन्ही साइडला असतो ब्रिजच्या. तर हे मिनिमम विड्थ किती असते, 1.5 मीटर. नेक्स्ट आहे अबटमेंट पियर्स. नाउ अबटमेंट पियर्स आर प्रोव्हाइडेड इन मल्टिपल स्पॅन डॅश डॅश आर्च ब्रिजेस, सबमर्सिबल, टेम्पररी और सस्पेन्शन ब्रिजेस. वी हॅव ऑलरेडी सीन इन द ब्रिज सबस्ट्रक्चर. ब्रिज सबस्ट्रक्चर मध्ये आपण पाहिलं होतं स्पेशल टाइप्स ऑफ पियर्स. त्या स्पेशल टाइप्स ऑफ पियर मध्ये अबटमेंट पियर्स पाहिलं होतं. तर अबटमेंट पियर्स काय आहेत, अबटमेंट पियर्स आर यू प्रोव्हाइडेड इन केस ऑफ द, मी तुम्हाला तिथे पण सांगितलं होतं, इम्पॉर्टंट आहे, मल्टिपल स्पॅन आर्च ब्रिजेस मध्ये. कुठे, आर्च ब्रिजेस मध्ये इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. तर आर्च ब्रिजेस मध्ये आहे, तर
आपण अबटमेंट पियर जरी प्रोव्हाइड केला, अबटमेंट पियर म्हणजे काय, दे आर द नथिंग बट द कॉम्बिनेशन ऑफ द अबटमेंट अँड पियर. आता त्यामध्ये काय होतं, जे प्रत्येक तिसरा किंवा चौथा पियर जो आहे तो आपण ऍज अ अबटमेंट डिझाईन करतो. अबटमेंट आपल्याला माहितीये, पियर म्हणजे काय, इंटरमिडिएट सपोर्ट्स असतात आणि अबटमेंट असतात एंड सपोर्ट्स. पण प्रत्येक तिसरा किंवा चौथा जो पियर असतो तो आपण आर्च ब्रिज सॉरी आपण तो अबटमेंट म्हणून डिझाईन करतो. का? टू रिसिव्ह कशासाठी, थ्रस्ट ऍक्शन फ्रॉम आयदर साइड. दोन्ही साइड कडून थ्रस्ट ऍक्शन रिसिव्ह करण्यासाठी आपण तो अबटमेंट डिझाईन करतो. कारण हे बघा मल्टिपल स्पॅन ब्रिज आहे, त्यामुळे त्याचा स्पॅन खूप आहे, त्यामुळे लोड पण जास्त असणार आहे. तर लोड जास्त असल्यामुळे काय होईल, थ्रस्ट जनरेट होईल आणि त्या थ्रस्टला आपल्याला काउंटरॅक्ट करावा लागेल. आणि तो थ्रस्ट जर काउंटर ऍक्ट करायचा असेल तर आपल्याला तो जो पियर आहे तो ऍज अ अबटमेंट डिझाईन करावा लागेल. ठीक आहे. हे बघा इथे मी लिहिलेले सोल्युशन मध्ये, एव्हरी थर्ड ऑर फोर्थ पियर इज डिझाइन्ड ऍज अन अबटमेंट टू रिसिव्ह द थ्रस्ट फ्रॉम द आयदर साइड. ओके. आणि ते जे पियर असतात जे आपण अबटमेंट म्हणून डिझाईन करतो त्यांचे थिकनेस खूप जास्त असतो, दे आर थिकर इन साइज. ठीक आहे. Now we will see next. Next question is the fifth number question. The IRC standard loading for bridge design are. सिंपल क्वेश्चन आहे, आपण पाहिलेलं आहे. ब्रिज डिझाईन मध्ये कोणते लोडिंग असतात आपण कन्सिडर करतो. ऑप्शन ए क्लास ए, क्लास बी, क्लास ए बी, क्लास 70R. ए बी आपण कधीच डिझाईन करत नाही हे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे ए बी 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 कधीच डिझाईन करत नाही. 1 2 3 तर कॅन्सल झाले. काय आन्सर, फोर्थ आन्सर, दॅट इज द क्लास ए, क्लास बी, क्लास ए अँड 70R, दॅट इज द राईट आन्सर. आपण हेच डिझाईन करतो. काय काय करतो, क्लास ए, क्लास बी, क्लास ए अँड क्लास 70R. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 इज द राईट आन्सर. Now we will see next. The type of bearing used on the bridge depends upon. आता जे ब्रिज वर जे बिअरिंग असतात, बिअरिंगचा मेन पर्पज काय आहे, मेन पर्पज बिअरिंगचा आहे जे सुपरस्ट्रक्चर वर येणारा जो लोड आहे तो खाली सबस्ट्रक्चर वर ट्रान्सफर करणे. दॅट इज द आवर मेन पर्पज ऑफ टू प्रोव्हाइड द बिअरिंग. मग ते बिअरिंग जे आहे ते कशावर डिपेंड करतात. पहिला ऑप्शन आहे अमाऊंट ऑफ मुवमेंट ऑफ द ब्रिज एंड्स, टेम्परेचर व्हेरिएशन, लोड कॅरीड और ऑल ऑफ द अबव. सिंपल आहे, काही अवघड नाहीये, सिंपल क्वेश्चन आहेत बघा, किती सिंपल, सगळे थेरॉटिकल क्वेश्चन आहेत. एकदम थेरॉटिकल, एकदम बेसिक बेसिक क्वेश्चन ब्रिज मध्ये विचारले जातात, एकदम अवघड असं काही नसतं ब्रिज मध्ये. तर आपण टाइप ऑफ बिअरिंग, हे बघा बिअरिंगचा मेन पर्पज काय, ट्रान्सफर द लोड फ्रॉम सुपरस्ट्रक्चर टू सबस्ट्रक्चर. तर जेव्हा ते आपण डिझाईन करतो तेव्हा काय करतो आपण, लॉंजिट्युडिनल मुवमेंट आपल्याला जनरेट होतात ड्यू टू टेम्परेचर व्हेरिएशन आणि लोड कॅरी. लोड कॅरीवर तर डिपेंड राहणारच, कारण ते त्याचं मेन पर्पज आहे की लोड ट्रान्सफर करणं. टेम्परेचर व्हेरिएशन मध्ये पण आहे, अमाऊंट ऑफ लोड लॉंजिट्युडिनल मुवमेंट मध्ये पण आहे. तर आन्सर काय येईल, ऑल ऑफ द अबव. कारण आपण बिअरिंगचे जर फंक्शन्स पाहिले तर काय आहेत, लॉंजिट्युडिनल मुवमेंट ड्यू टू टेम्परेचर व्हेरिएशन, एल अल्फा डेल्टा टी, ते होतं. ते कशामुळे होतं, टेम्परेचरचा जो डिफरन्स होतो त्यामुळे आपला जो डेल्टा एल दॅट इज द लॉंजिट्युडिनल मुवमेंट जनरेट होतो. तर त्यामुळे दुसरा पहिला दुसरा तर करेक्टच आहे, आणि तिसरा माहिती आहे आपल्याला त्याचं मेन पर्पज आहे लोड कॅरी करणं. तर त्यामुळे आन्सर येईल ऑल ऑफ द अबव. ओके. तर आता आपण बघूया की बिअरिंगचे फंक्शन्स काय आहेत. बिअरिंग फंक्शन काय, लॉंजिट्युडिनल मुवमेंट होते ते ड्यू टू टेम्परेचर व्हेरिएशन मुळे. ट्रान्सफरन्स ऑफ हॉरिझॉन्टल फोर्सेस ड्यू टू ब्रेकिंग, ते ब्रेकिंगचा जो काय करते ते ब्रेकिंग मुळे हॉरिझॉन्टल फोर्स ट्रान्सफर करते. आणि सपोर्ट्सला काय करते, रोटेशन करते, कशामुळे, गर्डर जे आहे ते डिफ्लेक्ट होत असतं त्यामुळे. अँड व्हर्टिकल मुवमेंट ड्यू टू सिंकिंग ऑफ सपोर्ट. तर हे आहेत बिअरिंगचे फंक्शन्स. आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया की द डिफरन्स बिटवीन द डिझाइनड HFL allowing for afflux if any and the level of the crown road at its lowest point whether on bridges or its approaches is known as. आपण पाहिलेले आहे जे हायेस्ट फ्लड लेवल असते, जी खाली हायेस्ट फ्लड रिव्हर मध्ये येते, तिथून ते क्राऊन रोडचा जो लोएस्ट पॉइंट आहे ते डिस्टन्स काय असतं, आपण वी हॅव ऑलरेडी सीन इन द फर्स्ट लेक्चर, त्या डिस्टन्सला आपण म्हणतो फ्री बोर्ड म्हणतो. काय म्हणतो, फ्री बोर्ड म्हणतो.
आणि डिफरंट ब्रिजेससाठी डिफरंट व्हॅल्यूज आपण पाहिलेले आहेत. कन्फ्युजन होऊ शकते. बघा इथे फ्री बोर्ड पण ऑप्शन आहे आणि हेडरूम पण आहे. हेडरूम हा डिफरंट आहे. हेडरूम काय असतं, जे हायेस्ट पॉइंट ऑफ द व्हेकल जे आहे त्या आपल्या कम्युनिकेशन रूट वरची जी व्हेकल असते त्याचा हायेस्ट पॉइंट टू द लोएस्ट पॉइंट ऑफ द प्रोट्रुडिंग मेंबर, त्या दोघांमधलं जे डिस्टन्स असतं त्याला आपण हेडरूम म्हणतो. आणि फ्री बोर्ड काय असतं, फ्री बोर्ड असतं HFL मायनस द लेवल ऑफ क्राउन रोड ऍट द लोएस्ट पॉइंट ऑर द फॉर्मेशन लेवल, त्याला आपण म्हणतो फ्री बोर्ड. ओके, तर बघा फ्री बोर्ड काय असतं, सिंपल वर्ड्स मध्ये HFL मायनस फॉर्मेशन लेवल. आणि हेडरूम काय असतं, हायेस्ट पॉइंट ऑफ व्हेकल टू द लोएस्ट पॉइंट ऑफ द प्रोट्रुडिंग मेंबर, त्यामधलं जे डिस्टन्स असतं त्याला आपण म्हणतो हेडरूम म्हणतो. ओके, नाउ नेक्स्ट इज द कल्वर्ट्स आर प्रोव्हाइडेड फॉर लिनियर वॉटरवे अप टू मॅक्सिमम ऑफ. आता इथं कन्फ्युजन होऊ शकतं. हे बघा कल्वर्ट, आपण जे MPSC जे आहे ते MPSC आहे आपल्या स्टँडर्ड बुक्सला फॉलो करतं. आधी आपण ऑप्शन बघूया, 6 मीटर, 9 मीटर, 12 मीटर आणि 15 मीटर. आता हे बघा, आता मी तर तुम्हाला फर्स्ट क्वेश्चन मध्ये सांगितलं होतं लिनियर वॉटरवे लेस दॅन 6 मीटर असेल तर, म्हणजे मॅक्सिमम 6 मीटर असेल. आणि इथे ऑप्शन 12 मीटर पण आहे. आपण लो कॉस्ट ब्रिजेस पाहिला होता चॅप्टर, तुम्हाला आठवत असेल. लो कॉस्ट ब्रिजेस मध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं तिथं आहे लिनियर वॉटरवे 12 मीटर. आता बघा MPSC जे आहे, जे आपलं महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन आहे, ते कोणत्याही रेफरन्स, जे स्टँडर्ड रेफरन्स बुक असतात ते फॉलो करतं. मोस्टली ते SP बिंद्राला फॉलो करतं. हे आपल्या सर्वांना माहितच असेल, मी लेक्चर मध्ये सारखंच सांगितलेलं आहे. तर SP बिंद्रामध्ये त्यांनी थोडं कन्फ्युजन केलेलं आहे. एक डेफिनेशन सुरुवातीला देताना दिलेली लेस दॅन 6 मीटर दिलेली आहे आणि लो कॉस्ट ब्रिजेस मध्ये दिलंय मॅक्सिमम 12 मीटर. आता मग काय लिहायचं एक्झामच्या पॉइंट ऑफ व्ह्यू न, हे बघा, जर ऑप्शन मध्ये 12 मीटर असेल, ऑप्शन मध्ये जर 12 मीटर असेल तर गो फॉर 12 मीटर. बट ऑप्शन मध्ये जर मॅक्सिमम 6 मीटरच असेल, त्या व्यतिरिक्त दुसरा ऑप्शनच नसेल, देन गो फॉर 6 मीटर. सी, आपल्याला वी हॅव टू गेट मार्क्स. आपल्याला काय त्यावर डिबेट करायचं नाही की कल्वर्ट किती असतो काय किती असतो. ठीक आहे, आणि MPSC ने जर क्वेश्चन कॅन्सल केला तर वेल अँड गुडच आहे, त्यात काय हेच नाहीये. पण एक मी सांगतो की तुम्हाला ऑप्शन मध्ये जर 6 मीटर असेल मॅक्सिमम तर 6 मीटर करा, आणि जर 12 पण असेल तर 12 करा. तर त्यामुळे इथे आपण 12 मीटर करूया. आता हे आपण लो कॉस्ट ब्रिजेस मध्ये पाहिलं होतं. स्मॉल ब्रिजेस फॉर कॅरिंग द वॉटर बिनीथ रोड रेल्वे वेन लिनियर वॉटरवे लेस दॅन 12 मीटर. जे वॉटरवे आहेत ते आपण 1 ते 3 स्पॅन मध्ये प्रोव्हाइड करतो, जशी आपल्याला रिक्वायरमेंट असेल तशी. तर रोड कल्वर्ट असेल तर आपण मॅक्सिमम 5 मीटर यूज करतो, आणि रेल्वे असेल तर स्पॅन 6 मीटर. आणि कल्वर्ट आहे ते आपण स्प्रेड फाउंडेशन म्हणून डिझाईन करतो. स्प्रेड म्हणजेच ओपन फाउंडेशन. ठीक आहे. A thin wall used, next question, a thin wall used as a shield or protection against the scoring action of steam is called as, scoring action of stream आहे ते, steam नाही आहे, is called as. Option 1 is the baffle wall, second is the dwarf wall, third is the curtain wall, and last is the any of the above. That we have already seen in the first lecture, that is the definitions मध्ये. तर याला म्हणतो आपण एनी ऑफ द अबोव. तिन्ही सेम आहेत, कर्टन वॉल, ड्वार्फ वॉल. ड्वार्फ म्हणजे काय असते, छोटी वॉल. ड्वार्फ म्हणजे छोटी वॉल. त्या तिन्हीचा जे मेन पर्पज आहे टू प्रोटेक्शन अगेन्स्ट द स्कोरिंग ऍक्शन ऑफ द स्ट्रीम. सो आन्सर इज द एनी ऑफ द अबोव. बघा, कर्टन वॉल, ड्वार्फ वॉल और बॅफल वॉल युज्ड ॲज अ प्रोटेक्शन अगेन्स्ट स्कोरिंग ऍक्शन ऑफ स्ट्रीम और फ्लोर प्रोव्हाइडेड बिटवीन द मशनरी वॉल बिलो रिव्हर बेड. नेक्स्ट इज द फ्लोट्स आर युज्ड टू मेजर. आता जे आपण फ्लोट्स कशासाठी मेजर करतो, फ्लोट्सचा मेन पर्पज काय आहे, द फ्लोट्स दॅट वी यूज फॉर द मेजरमेंट ऑफ व्हेलॉसिटी. त्यामध्ये वेगवेगळे टाईप आहेत, सरफेस फ्लोट, सबसर्फेस फ्लोट, रॉड फ्लोट, ट्विन फ्लोट. आपण करंट मीटर पण यूज करतो. करंट मीटर नंतर जास्त करेक्ट ऍक्युरेट आपल्याला कॉन्व्हिनियंटली करंट मीटर मेजर करतं व्हेलॉसिटी. तर याचा मेन पर्पज आहे टू कॅल्क्युलेट ऑर टू मेजर द व्हेलॉसिटी ऑफ द स्ट्रीम. बघा, डिटर्मिनेशन ऑफ व्हेलॉसिटीचे हे 3 मेथड्स आहेत. एक आहे फ्लोट,
देन आहे करंट मीटर, देन आहे इम्पेरिकल फॉर्म्युला. फ्लोट्स मध्ये व्हेरियस टाइप्स आहेत, दॅट इज सरफेस फ्लोट आहे, सबसर्फेस फ्लोट आहे, रॉड फ्लोट आहे, ट्विन फ्लोट आहे. आणि करंट मीटर विच इज द मोर अॅक्युरेटली आर अँड कॉन्व्हिनियंटली मेजर्ड. आणि इम्पेरिकल फॉर्म्युलेमध्ये दोन फॉर्म्युले आहेत, एक मॅनिंग्स, तो आपल्याला सर्वांनाच माहिती आहे मॅनिंग्स, FM मध्ये तर किती वेळा तरी यूज केलेला आहे. V इक्वल टू 1/n r⁴ and s⁴ 1/2. आणि लेसी आपण इरिगेशन मध्ये यूज केलेला आहे फॉर अल्युव्हियल चॅनेल साठी, इक्वल टू 11 r⁴ and s⁴ 1/3. तर हे असे फॉर्म्युलेज आहेत विच आर युज्ड फॉर द डिटर्मिनेशन ऑफ द व्हेलॉसिटी. ओके, आता हे होते बघा MPSC 2012 ला क्वेश्चन आलेले. काहीतरी आहेत का क्वेश्चन? बघा किती सगळे थेरॉटिकल क्वेश्चन आहेत, काहीच नाहीये क्वेश्चन, एकदम इझी क्वेश्चन विचारले जातात ब्रिज इंजिनिअरिंग वर, एकदम सिंपल क्वेश्चन आणि एकदम बेसिक क्वेश्चन असतात. अदर दॅन दॅट ते काही विचारू पण शकत नाहीयेत, कारण ब्रिज इंजिनिअरिंग हा असा टॉपिक आहे की त्यावर मॅक्सिमम थेरॉटिकलच क्वेश्चन डिझाईन होऊ शकतात. तर आता 2012 ला आले 10 क्वेश्चन, त्यावेळेस पॅटर्न थोडा वेगळा होता, पण 10 क्वेश्चन आले होते. आता आपण बघूया 2013 ला, MPSC 2013 ला. तर क्वेश्चन सेज दॅट द अप्रोच ऑन द आयदर साइड ऑफ द ब्रिज विल हॅव मिनिमम स्ट्रेट लेंथ ऑफ. अप्रोच काय असतं इथं सांगितलं होतं तुम्हाला. अप्रोच आपलं ब्रिज सबस्ट्रक्चरच्या लेक्चर मध्ये काय असतं, मधले जे सपोर्ट्स असतात ते असतात पियर्स, साईडचे जे सपोर्ट्स असतात त्याला आपण म्हणतो अबटमेंट, त्याला एक्सटेन्शन जे असतं ते विंग वॉल असतं, आणि त्याला एक कम्युनिकेशन रूट असतो, त्या कम्युनिकेशन रूटला आपण म्हणतो अप्रोचेस म्हणतो. तर त्याची मिनिमम स्ट्रेट लेंथ किती असते ते पण मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आपण ऑप्शन बघूया. पहिला 5 मीटर, सेकंड इज द 15 मीटर, थर्ड इज द 50 मीटर, फोर्थ इज द 150 मीटर. तर अप्रोच मिनिमम लेंथ असते 15 मीटर, 15 मीटर आपण प्रोव्हाइड करतो मिनिमम. जर आपल्याला SSD साठी डिझाईन करायचं असेल तर आपण ते इन्क्रीज सुद्धा करू शकतो, पण मिनिमम अप्रोच आपण प्रोव्हाइड करतो 15 मीटर. अप्रोचेस काय असतात, लेंथ ऑफ कम्युनिकेशन रूट, आता मी तुम्हाला सांगितलं मिनिमम स्ट्रेट लेंथ 15 मीटर ऑन आयदर साइड and it may be increased when to provide the minimum side distance for the design speed. Okay, now next question says that a section of site for road bridges depends on. आता जी साइट आहे सेक्शनची ती कशावर डिपेंड करते? See, it depends on the nature of river bank and appropriate arches, width and depth of the river at the site to be bridged, availability of good and safe foundation for bridge and all of the above. तर आपण वन बाय वन बघूया. जी रोड ब्रिजची जी साईट आहे ती रिव्हर बँक वर डेफिनेटली डिपेंड करते, कारण आणि अप्रोप्रिएट अप्रोचेस वर. पहिला तर ऑप्शन करेक्टच आहे. विड्थ अँड डेप्थ ऑफ रिव्हर पण डिपेंड करते, अँड द अवेलेबिलिटी ऑफ गुड अँड सेफ फाउंडेशन. बरोबर आहे ना, आपल्याला जर जिओलॉजिकली जर ती साईट स्टेबल असेल तरच आपण तिथे ब्रिजेस कन्स्ट्रक्ट करू ना, त्यामुळे तिसरा पण ऑप्शन करेक्ट आहे. तर आन्सर विल बी द ऑल ऑफ द अबव. आता मी तुम्हाला एक सांगतो की MPSC मध्ये मॅक्सिमम क्वेश्चनचे, तुम्ही जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन उचलून पाहिले तर मॅक्सिमम क्वेश्चनचे आन्सर हे ऑल ऑफ द अबव असतं. काही काही एक्सेप्शन पण आहेत, पण ते रेअर आहेत एक्सेप्शन. तर मॅक्सिमम क्वेश्चन हे ऑल ऑफ द अबव असतं. जर तुम्हाला इन केस जर काही काही क्वेश्चन मध्ये काही सुचत नसेल, अँड इफ यू आर रेडी टू टेक द रिस्क, कंडिशन सांगतो, इफ यू आर रेडी टू टेक द रिस्क आणि इफ यू हॅव अटेम्प्टेड more than 70 to 75 question, then you can take the risk. आणि अशा क्वेश्चनला तुम्ही ऑल ऑफ द अबव मार्क करू शकता, कारण त्याची प्रोबॅबिलिटी खूप जास्त आहे. जवळपास 80% चान्सेस आहेत की तो क्वेश्चन तुमचा राईट येऊ शकतो. ऑल ऑफ द अबव हे मॅक्सिमम क्वेश्चनला असतं. 4 पैकी 3 क्वेश्चन तर ऑल ऑफ द अबव असतात. तर त्यामुळे असं म्हणजे जर रिस्क घ्यायची असेल तर हा क्वेश्चन अशा क्वेश्चनची तुम्ही रिस्क घेऊ शकता. Now we will see next question, that is the in class 70R the minimum spacing between the vehicle is. 70R मध्ये किती असते स्पेसिंग बिटवीन द व्हेकल? आपण लाईव्ह लोड मध्ये पाहिलं होतं. काय पहिला ऑप्शन आहे 30 मीटर, सेकंड इज द 40 मीटर, थर्ड इज द 60 मीटर अँड द 70 मीटर. तर काय असते मिनिमम स्पेसिंग? मी एक टेबल तुम्हाला काढला होता, तर त्यामध्ये असतं 30 मीटर इज द राईट आन्सर.
70R मध्ये मिनिमम स्पेसिंग असते 30 मीटर, दॅट इज द 30 मीटर. किती 70R मध्ये 30 मीटर असते आणि क्लास ए ला असते 90 मीटर. हे पण तुम्ही व्हॅल्यूज लक्षात ठेवा. Now next question is a temporary enclosure built to exclude water from working area to provide access to the area within during the construction of a foundation or other structure that may be undertaken below water level is known as. म्हणजे क्वेश्चन म्हणते एक टेम्पररी स्ट्रक्चर आहे, त्याचा यूज आहे ते वॉटर एक्सक्लूड करणं आणि तिथं कन्स्ट्रक्शन करणं टेम्पररी साठी. तर अशा ह्याला काय म्हणतात? आता अशा ह्याला शेल तर नाही म्हणत. कॅसन्स, हे बघा कॅसन्स काय असतं, कॅसन्स हे टेम्पररी स्ट्रक्चर नसतं. कॅसन्सचा मेन पर्पज काय, टू प्लेस द फाउंडेशन इन वॉटर इन करेक्ट पोझिशन, त्याला आपण कॅसन्स म्हणतो. मग उरला कोणता आहे, कॉफर डॅम. कॉफर डॅम असतो जो टेम्पररी स्ट्रक्चर असतो आणि त्यामध्ये काय करतो आपण, जे त्यातलं जे वॉटर आहे ते आपण काढतो आणि त्यामध्ये आपण आपल्याला कन्स्ट्रक्शन करायचं असतं, तर त्याला आपण म्हणतो कॉफर डॅम म्हणतो. तर आन्सर काय, कॉफर डॅम. कॉफर डॅम काय, इज अ टेम्पररी स्ट्रक्चर विच इज बिल्ड टू रिमूव्ह वॉटर फ्रॉम एन एरिया अँड मेक इट पॉसिबल टू कॅरी ऑन कन्स्ट्रक्शन वर्क अंडर रिजनेबल ड्राय कंडिशन. कॉफर डॅम हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे. कॉफर डॅम वर तुम्ही जर पाहिलं सॉइल मेकॅनिक्स मध्ये कॉफर डॅम आहे, तुम्ही MPSC चा सिलेबस ओपन करा. ब्रिज इंजिनिअरिंग मध्ये पण आहे, पण ब्रिज इंजिनिअरिंग मध्ये रेअरली क्वेश्चन विचारतात कॉफर डॅम वर. मॅक्सिमम क्वेश्चन आहेत ते सॉइल मेकॅनिक्स वर कॉफर डॅम वर विचारतात. 2018 ला एक मॅच द पेअर्स आलता कॉफर डॅम वर सॉइल मेकॅनिक्स मध्ये, तर ते मॅच द पेअर्स आपल्याला करायचे होते. आणि 2016 म्हणजे असे भरपूर वेळा कॉफर डॅम वर क्वेश्चन येतात, तर त्यामुळे इम्पॉर्टंट टॉपिक आहे, यू कॅन निग्लेक्ट इट. आणि क्वेश्चन फिक्स असतो. नाउ नेक्स्ट इज द व्हेन इज द स्पॅन ऑफ ब्रिज इज इकॉनॉमिक. ब्रिजची स्पॅन ही इकॉनॉमिक कधी असते, वी हॅव ऑलरेडी सीन. आता ऑप्शन काय म्हणते, व्हेन कॉस्ट ऑफ सपोर्टिंग सिस्टीम ऑफ वन स्पॅन विच इज इक्वल टू द कॉस्ट ऑफ वन पियर. Second option, when cost of supporting system of one span is equal to the cost of one abutment. Third is the when cost of one pier equal to the cost of abutment. And last is the cost of supporting system of one span equal to the twice the cost of pier. आता स्पॅन ची कधी असते इकॉनॉमिकल, आपल्याला माहिती आहे फॉर्म्युला. हे बघ फॉर्म्युला काय असतो, L इक्वल टू √P/A. तर फॉर द इकॉनॉमिक स्पॅन काय असतं, P इक्वल टू A होतं. म्हणजे काय, when cost of supporting system of one span equal to the cost of one pier. तर काय, तर जेव्हा सपोर्टिंग सिस्टीमचा जो स्पॅन आहे तो पियरच्या जर इक्वल असेल त्याची कॉस्ट, तर आपला स्पॅन हा इकॉनॉमिक होतो. इकॉनॉमिक स्पॅन काय असतो, द स्पॅन फॉर द टोटल कॉस्ट ऑफ ब्रिज इज मिनिमम, दॅट इज कॉल्ड एज द इकॉनॉमिक स्पॅन. तर त्यामध्ये मी तुम्हाला अझम्पशन्स लिहून दिले, त्यातले कोणकोणत्या फॅक्टरवर डिपेंड आहे लिहून दिलेले आहे, फॉर्म्युला लिहून दिलेला आहे. ते खूप महत्वाचं आहे. इकॉनॉमिक स्पॅन हा सर्वात इम्पॉर्टंट टॉपिक आहे इंटरव्ह्यूच्या दृष्टिकोनातून. आणि इथे एक्झामला तर विचारला जातो, क्वेश्चन तर विचारलाच जातो, पण तिथे पण इम्पॉर्टंट आहे. काय असतो, L इक्वल टू √P/A. हे काय असतं, कॉस्ट ऑफ वन पियर विथ फाउंडेशन अँड कॉस्ट ऑफ सपोर्टिंग सिस्टीम ऑफ वन स्पॅन म्हणजे A. तर इकॉनॉमिक स्पॅन साठी बोथ आर इक्वल, दॅट इज द कॉस्ट ऑफ सपोर्टिंग सिस्टीम ऑफ वन स्पॅन इक्वल टू द कॉस्ट ऑफ वन पियर. ठीक आहे, सिंपल आहे. स्पॅन ब्रिज ची मिनिमम तेव्हा इकॉनॉमिक जेव्हा असते जेव्हा हे दोन्ही इक्वल असतात. नाउ नेक्स्ट क्वेश्चन इज द स्ट्रीम ऍट द आयडियल ब्रिज साइड शुड बी. आता जी स्ट्रीम आहे आपली, जी रिव्हर स्ट्रीम आहे, आयडियल ब्रिज साइड साठी कशी पाहिजे, वेल डिफाइंड अँड ऍज डीप ऍज पॉसिबल, well defined and as wide as possible, well defined and as narrow as possible, and deep as wide as possible. तर हे आपल्याला माहिती आहे की ब्रिज साइड जी आहे स्ट्रीम ती वेल डिफाईन तरी पाहिजेतच, त्यामुळे वेल डिफाईन तर करेक्ट आहे. आणि इट शुड बी ऍज नॅरो ऍज पॉसिबल, ती जास्त पण डीप नसली पाहिजे वाईड नसली पाहिजे, इट शुड बी नॅरो. नॅरो इज द करेक्ट ऑप्शन, तर ऑप्शन नंबर 3 इज द राईट. आता ब्रिज साइडचे कोणकोणते कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, तर ते जिओलॉजिकली सुटेबल पाहिजे, म्हणजे त्यामध्ये काय अनइल्डिंग वगैरे नसली पाहिजे, इल्डिंग नसली पाहिजे किंवा इरोडेबल मटेरियल नसलं पाहिजे, वेल डिफाईन्ड पाहिजे, नॅरो पाहिजे स्ट्रीम,
स्ट्रेट रिच ऑफ स्ट्रीम पाहिजे, परमनंट पाहिजे, स्ट्रेट आणि हाय बँक पाहिजे, फ्लो ऑफ वॉटर आहे ते रेजिमी कंडिशन, स्टेडी रेजिमी कंडिशन मध्ये पाहिजे. म्हणजे त्यामध्ये स्कोअरिंग पण झालं नाही पाहिजे, सिल्टिंग पण झालं नाही पाहिजे. इट शुड बी फ्री फ्रॉम द वर्स अँड क्रॉस करंट आणि नो कॉन्फ्लुएन्स ऑफ लार्ज ट्रिब्युटरीज आणि रिव्हर ट्रेनिंग वर्कची गरज नाहीये. असे जर कॅरेक्टरिस्टिक्स असतील तर त्याला आपण आयडियल ब्रिज सेट कॅरेक्टरिस्टिक्स म्हणतो. ठीक आहे, तर आपला क्वेश्चन होता की स्ट्रीम कशी पाहिजे, तर वेल डिफाइंड अँड नॅरो पाहिजे. अ स्मॉल सबमर्सिबल ब्रिज हॅव नो ओपनिंग इज नोन ॲज. आता स्मॉल सबमर्सिबल ब्रिज आहे तर त्याला ओपनिंग नसतील तर काय म्हणतो. हे बघा, कॉजवे जे असतात ते दोन प्रकारचे असतात, एक लो लेवल कॉजवे असतात, एक हाय लेवल कॉजवे असतात. इकडे एकाला ओपनिंग असते, एकाला ओपनिंग नसते. ठीक आहे, जे लो लेवल कॉजवे असतात त्याला ओपनिंग नसते, त्याला आपण आयरिश ब्रिज पण म्हणतो, आणि ह्याला ओपनिंग असते त्याला आपण हाय लेवल कॉजवे म्हणतो किंवा सबमर्सिबल ब्रिज म्हणतो. तर इथे म्हणते नो ओपनिंग, जर ओपनिंग नसतील तर त्याला आपण कॉजवे किंवा आयरिश ब्रिज म्हणतो. आयदर 1 and 3 इज द राईट आन्सर. हे बघा, इथे मी व्यवस्थित काढलेले कॉजवे दोन प्रकारे डिवाइड केले, लो लेवल आयरिश ब्रिज, हाय लेवल सबमर्सिबल ब्रिज. ह्यामध्ये वेंट नसतात, ह्यामध्ये वेंट असतात, and designed to overtop in the flood, that is the causeway. Now next is the suspension bridges are. Suspension bridges are, पहिला ऑप्शन आहे movable bridges, suitable for long span, suitable for short span, used for navigation channel. आपल्याला माहिती आहे जे सस्पेन्शन ब्रिजेस असतात ते जी लेंथ असते ती ग्रेटर दॅन 600 मीटर असते, आपण बघितलेले ते सुपरस्ट्रक्चर मध्ये. तर त्यामुळे काय येईल, सस्पेन्शन ब्रिजेस आर सुटेबल फॉर लॉंग स्पॅन. सस्पेन्शन ब्रिजेस काय असतात, विच कन्सिस्ट ऑफ द केबल्स, हे असे असतात आपल्याला माहिती आहे, आणि विच हँगिंग इन द कर्व आणि युज्ड फॉर द लॉंग स्पॅन स्ट्रक्चर्स. नेक्स्ट आहे द वॉल विच इज प्लेड एक्सटेन्शन ऑफ दॅन अबटमेंट स्लोप आणि एम्बॅंकमेंट इज कॉल्ड. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की जे अबटमेंटला जे एक्सटेन्शन असतं, जी वॉल प्रोव्हाइड केली जाते त्याला आपण विंग वॉल म्हणतो. दॅट वी हॅव ऑलरेडी सीन. सिंपल क्वेश्चन होता, काय अवघड नाही. स्प्लेड एक्सटेन्शन ऑफ द, आणि त्याचा मेन पर्पज काय, दॅट मेन पर्पज इज टू रिटेन द अर्थ फिलिंग ऑफ द अप्रोच रोड. नेक्स्ट इज द स्ट्रेंथनिंग फॉर ब्रिजेस इज डन फॉर. आताच आपण 2-3 दिवसापूर्वी पाहिलेले. स्ट्रेंथनिंग आपण कशासाठी करतो, त्याचा मेन पर्पज काय आहे, इम्प्रुव्हमेंट करणं ओल्ड किंवा ओर्न आउट ब्रिजेसचं. इम्प्रुव्हमेंट, दॅट इज आवर मेन पर्पज. तर ते कशासाठी करतो आपण, ओल्ड अँड ओर्न आउट ब्रिजेससाठी. तर आन्सर काय, ओल्ड ब्रिजेस इज डन फॉर द ओल्ड ब्रिजेस. ओके, तर आता आपण बघितले 2013चे. इथं पण काय सगळे थिओरॉटिकल क्वेश्चन आहेत, काय अवघड नाहीये. बघा, ब्रिज वर एकदम सिंपल क्वेश्चन विचारतात आणि इझी टू स्कोर सब्जेक्ट आहे. त्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर व्यवस्थित अभ्यास केला, माझ्या नोट्स जर व्यवस्थित प्रिपेअर केला, तर मी तुम्हाला गॅरंटी देतो कमीत कमी तुम्ही 9 पैकी 8 तरी आरामात क्वेश्चन सॉल्व्ह करू शकाल. आणि इफ यू आर व्हेरी लकी देन यू विल ऑल्सो solve the 9 out of 9 question and you will be able to get 18 out of 18 marks in bridge engineering. Very simple आहे आणि इम्पॉर्टंट टॉपिक आहे. मॅक्सिमम विद्यार्थी करत नाहीत आणि त्यांना वाटते ब्रिज म्हणजे, कारण तुम्ही ब्रिजचे SP बिंद्राचं जर पुस्तक पाहिलं, खूप मोठं पुस्तक आहे, आणि विद्यार्थी म्हणतात आता हे कधी वाचायचं. होतं कन्फ्युजन होतं. शेवटी आपण पण विचार करतो ना, बाकी स्ट्रेंथ ऑफ मटेरियलला जास्त वेळ देऊ, स्ट्रक्चरल अनालिसिसला जास्त वेळ देऊ, किंवा सॉमला एन्व्हायरमेंटला जास्त वेळ देऊ. बघा, हे जे सब्जेक्ट आहेत ब्रिज वगैरे, मान्य मी मानतो मोठा सब्जेक्ट आहे, पण इझी टू रिमेंबर सब्जेक्ट आहे आणि स्कोरिंग सब्जेक्ट आहे. जर याचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्ही आरामात चांगला स्कोर करू शकता. आता आपण MPSC 2016 ची क्वेश्चन बघूया. A culvert can be defined as a crossing with total length not exceeding dash dash between the faces of abutments. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितले, ऑप्शन मध्ये जर 6 मीटर असेल तर 6 टिक करायचं, आणि मॅक्सिमम ऑप्शन जर 12 मीटर असेल तर 12 टिक करायचं. तर ऑप्शन काय, 6 मीटर, 6 मीटर इज द राईट आन्सर. व्हॉट शुड बी, हो का, आता तुम्ही इथे पहा, हा क्वेश्चन 21 नंबरचा क्वेश्चन, रिपीट क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन कुठे कुठे विचारलाय, MPSC 2012 ला पण विचारलेला क्वेश्चन आहे.
बघा म्हणून ही प्रिव्हियस इयर हे खूप महत्वाची आहे. रिपीट होतात क्वेश्चन. आता क्वेश्चन नंबर 22. व्हॉट शुड बी द मिनिमम विड्थ ऑफ फुटपाथ व्हाईल डिझायनिंग अ ब्रिज फॉर रुरल एरियाज. मिनिमम विड्थ काय असते फुटपाथची? मिनिमम विड्थ असते, आपण आत्ताच पाहिलेलं आहे 1.5 मीटर, आणि आपण ते 3.9 मीटर पण प्रोव्हाइड करतो डिपेंडिंग अपॉन द व्हॉल्यूम ऑफ द पेडेस्ट्रियन्स. पण आपल्याला मिनिमम विचारले तर मिनिमम किती आहे? 1.5 मीटर. हा पण क्वेश्चन रिपीट आहे बघा, 2012 ला विचारलेला क्वेश्चन आहे. म्हणजे बघा किती रिपीट क्वेश्चन होतात. आता ह्या 16 मध्ये तर पहिले दोन्ही तर रिपीटच क्वेश्चन आहेत. हे आपण पाहिलेलं आहे. रिपीटचं प्रमाण खूप जास्त आहे ब्रिज कोणत्या MPSC च्या एक्झाम मध्ये. त्यामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे महत्वाचे आहेत. नेक्स्ट आहे मॅक्सिमम स्कोअर डेप्थ ऍट ए सीवर बेंड इज. स्कोअर डेप्थ ही सीवर बेंडला काय असते? पहिला ऑप्शन आहे 1.25D, सेकंड ऑप्शन इज द 1.5D, थर्ड इज द 1.75D अँड 2D. तर काय असते सीवर बेंडला? 1.75D इज द राईट आन्सर. आता मी हा एक टेबल घेतलेला होता, जेव्हा आपलं स्कोअर डेप्थचा पार्ट झाला त्यावेळेस लास्टला एक टेबल घेतला होता, कंडिशन ऑफ फ्लो आणि स्कोअर डेप्थ किती असते. तर तोच क्वेश्चन आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं तो टेबल खूप महत्वाचा आहे. तर तो टेबल मी ते काढलेला आहे. तर बघा स्ट्रेट रीच मध्ये असते 1.27D, मॉडरेटला 1.5D, सीवरला 1.75D, राईट अँगलला 2D, नोजेस ऑफ पियरला 2D आणि अपस्ट्रीम नोजेस ऑफ गाईड बँक्सला 2.75D. ठीक आहे. तर या 6 कंडिशन्स आहेत, खूप महत्वाचे आहेत. 2016 ला क्वेश्चन विचारलेला आहे, 2018 ला क्वेश्चन विचारलेला आहे, 2019 ला क्वेश्चन विचारलेला आहे. त्यामुळे खूप महत्वाचं आहे. डॅश डॅश कॅन बी डिफाइंड ॲज ए राईज ऑफ वॉटर लेवल ऑन अपस्ट्रीम साइड ऑफ ब्रिज. हा पण क्वेश्चन रिपीट आहे, आपण पाहिलं होतं, सांगितलं होतं तुम्हाला. काय म्हणतात? जर वॉटर लेवल जर अपस्ट्रीम साइडला जर इन्क्रीज करत असेल, कशामुळे होते? ऑब्स्ट्रक्शन मुळे. त्यामुळे काय होतं? वॉटरवे कॉन्ट्रॅक्ट होते, ते वॉटर लेवल इन्क्रीज करते. त्याला आपण काय म्हणतो? ॲफ्लक्स म्हणतो. काय म्हणतो? ॲफ्लक्स इज द राईट आन्सर. ठीक आहे. ॲफ्लक्स काय असतं? राईज ऑफ वॉटर लेवल. हायेस्ट फ्लड लेवल काय असतं? लेवल ऑफ हायेस्ट पॉसिबल फ्लड रेकॉर्डेड. आणि स्कोर काय असतं? स्कोर म्हणजे जेव्हा व्हेलॉसिटी ऑफ स्ट्रीम एक्सीड करते लिमिटिंग व्हेलॉसिटी पेक्षा, तर तेव्हा स्कोर ऑक्युअर होतं. तर सिंपल आहे, ते काही अवघड नाहीये. नेक्स्ट क्वेश्चन आहे द एरिया थ्रू विच वॉटर फ्लोज अंडर अ ब्रिज सुपरस्ट्रक्चर इज नोन ॲज. ॲफ्लॅक्स नाही, ॲफ्लॅक्स तर आत्ताच आपण पाहिलं, जे वॉटर लेवल इन्क्रीज केल्यामुळे. स्कोअर पण पाहिलं जेव्हा व्हेलॉसिटी इन्क्रीज करते मॅक्सिमम व्हेलॉसिटी पेक्षा. तर काय म्हणतात त्याला? वॉटर वे म्हणतात. द एरिया थ्रू विच द वॉटर फ्लोज अंडर सुपरस्ट्रक्चर, त्याला आपण वॉटर वे म्हणतो. काय म्हणतो? वॉटर वे. हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे, ते रिपीट पाहायची काही गरज नाही. द टाइप ऑफ बिअरिंग, क्वेश्चन रिपीट. द टाइप ऑफ बिअरिंग युज्ड ऑन अ ब्रिज डिपेंड्स ऑन, ऑलरेडी आपण पाहिलं. तर काय याचा आन्सर? ऑल ऑफ द अबव. आता आपल्याला क्वेश्चन पाठ व्हायला लागले. हे बघा, अशी रिव्हिजन तुमची व्हायला पाहिजे की तुम्हाला बघितल्या पाठ डायरेक्टली टिक. एवढी जर तुमची व्यवस्थित रिव्हिजन झाली तर यू आर एबल टू क्लिअर दी एक्झाम. हे बघा, हा क्वेश्चन रिपीट आहे, हा क्वेश्चन रिपीट आहे, हा क्वेश्चन रिपीट आहे, हा क्वेश्चन रिपीट आहे. 6 पैकी 4 क्वेश्चन रिपीट आहे 2016 ला. म्हणजे विचार करा की रिपीटचं प्रमाण किती जास्त आहे. The minimum vertical clearance for opening high level bridges for discharge of 0.3 to 3 meter cube per second is. तर वर्टिकल क्लिअरन्सचा जो टेबल आहे आपण पाहिलेला आहे वॉटरवे मध्ये. तुम्हाला डिझाईन वॉटरवे डिझाईन करताना आपल्याला वर्टिकल क्लिअरन्स प्रोव्हाइड करावी लागते. तर त्यासाठी ते डिपेंड आहे डिस्चार्जवर. तर ते मी तुम्हाला सांगितलं होतं. तर काय असते? जर 0.3 टू 3 मीटर क्यूब पर सेकंद असेल तर मिनिमम वर्टिकल क्लिअरन्स असते 450 mm. ठीक आहे. तर हा जो टेबल आहे हा खूप महत्वाचा आहे. लेस दॅन 0.3 असेल तर 150 असते, 0.3 टू 3 450, 3.1 टू 30 600, 31 टू 300 900, 301 टू 3000 1200 and greater than 3000 1500. You are supposed to remember this table. कारण हा खूप महत्वाचा टेबल आहे. इन केस MPSC मध्ये नेक्स्ट ला दुसरी व्हॅल्यू विचारली जाऊ शकते.
MPSC चे मी तुम्हाला नोट्स मध्ये जेवढेही टेबल दिलेत ते खूप महत्वाचे आहेत, तर ते तुम्ही डिरेक्टली डोळे बंद करून पाठ करा, काय काय ट्रिक वगैरे वापरून पाठ करा. दॅट इज द ओनली ऑप्शन विल बी अवेलेबल फॉर यू. कारण हे डायरेक्टली व्हॅल्यू असतात, हे स्टँडर्ड व्हॅल्यू असतात, याला तुम्ही काय लॉजिक वगैरे वापरू शकत नाहीत. यू हॅव टू रिमेंबर दिस. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अ ब्रिज डिझाइनर टू अलो द नॉर्मल फ्लड्स टू पास थ्रू इट्स वेंट बट अलाउड टू बी ओव्हरटॉप्ड ड्युरिंग फ्लड्स इज कॉल्ड. ओव्हरटॉप जर होत असेल तर आपण काय म्हणतो, त्याला सबमर्सिबल ब्रिज म्हणतो. आत्ताच आपण प्रिव्हियसली पाहिलेला आहे. काय म्हणतो, सबमर्सिबल ब्रिज. सबमर्सिबल ब्रिज काय असतं, द ब्रिज विच अलाउज द हाय फ्लड वॉटर टू पास ओव्हर देम, त्याला आपण सबमर्सिबल ब्रिज म्हणतो. आणि हे काय, इट कॅरीज द रोडवे अबव, म्हणजे त्याचा रोडवे जो असतो तो हायेस्ट फ्लड लेवलच्या वर असतो. हाय लेवल ब्रिज और नॉन सबमर्सिबल ब्रिज. त्या नॉन सबमर्सिबल म्हणजे विच डज नॉट अलाउ. अंडर ब्रिज म्हणजे काय, विच अनेबल रोड टू पास अंडर द अनदर वर्क. आणि ओव्हर म्हणजे त्याच्या वरून जाणार. सिंपल आहे, डेफिनेशन्स आहेत आणि पहिल्या लेक्चर मध्ये आय हॅव ऑलरेडी कवर्ड. तर टोटल बघा किती क्वेश्चन विचारले होते, टोटल क्वेश्चन विचारलेत 8. 8 मधले क्वेश्चन 4 क्वेश्चन तर रिपीटच क्वेश्चन आहेत, म्हणजे 50% क्वेश्चन हे रिपीट आलेले आहेत. तर त्यामुळे रिपीटचं प्रमाण खूप जास्त आहे. ओके, now we will see for the MPSC 2017. Now question says that in case of the navigable rivers the minimum freeboard provided is usually. मिनिमम फ्रीबोर्ड किती असते म्हणते नेव्हिगेबल रिव्हर्स मध्ये. पहिला ऑप्शन आहे 30 सेंटीमीटर टू 45 सेंटीमीटर, 1.2 मीटर टू 1.5 मीटर अँड 2.4 मीटर टू 3 मीटर, और लास्ट ऑप्शन इज द 1 मीटर. तर आपण पाहिलं होतं की फ्रीबोर्ड असतं ते नेव्हिगेबल रिव्हर मध्ये सगळ्यात जास्त असतं. तर ते किती असतं, 2.4 मीटर टू 3 मीटर, मीन्स 2400 mm to 3000 mm. That is the minimum freeboard that we usually provide the in case of the navigable rivers. Okay. तर हा जो टेबल आहे हा महत्वाचा टेबल आहे. तर हाय लेवल ब्रिज मध्ये किती असतो, 600 mm, आर्च ब्रिजेस मध्ये 300 mm, गर्डर मध्ये 600 to 900 mm अँड नेव्हिगेबल स्ट्रीम्स मध्ये असतो 2400 to 3000 mm. ओके. Now next question says that the strength of bridge is termed as the MBG loading of 1987 and MBG refers to. आता हा जो क्वेश्चन आहे हा आउट ऑफ द बॉक्स क्वेश्चन आहे. हा कोणत्याही रेफरन्स बुकनं हा केलेला नाहीये, कव्हर केलेला नाहीये क्वेश्चन. तर त्यामुळे MBG लोडिंग साठी तुम्ही, ठीक आहे, आता यामध्ये तुम्ही एक ऑप्शन एलिमिनेट करू शकता. MBG आपल्याला माहितीये, BG मीन्स द ब्रॉड गेज, त्यामुळे बजेट ग्रँड तर टर्मिनेट झालं, तिसरा ऑप्शन कॅन्सल झाला. आता एम मध्ये काय, मॉडेल आहे का मॉडिफाईड आहे का मेन आहे. सी स्ट्रेंथ ऑफ ब्रिजेस, आता निश्चितच आहे एम फॉर द मेन तर नसणार आहे, मेन ब्रॉड गेजेस असं थोडी नाव असणार आहे. मॉडेल पण नाही, तर आन्सर काय, मॉडिफाईड ब्रॉड गेज. मॉडिफाईड ब्रॉड गेज लक्षात ठेवा, क्वेश्चन कदाचित रिपीट होऊ शकतं नेक्स्ट एक्झाम मध्ये. MBG म्हणजे मॉडिफाईड ब्रॉड गेज, ज्याच्यानं आपण ब्रिजची स्ट्रेंथ डिफाइन करतो. Now next question is the loading dash loading is adopted on all roads on which permanent bridges and culverts are constructed. मी लास्ट लेक्चर मध्येच तुम्हाला सांगितलं होतं की टेम्पररी ब्रिजेस कशासाठी कन्स्ट्रक्ट करतात. तर एका विद्यार्थ्याने, एका मुलीने आन्सर दिलं होतं क्लास बी, तर आन्सर करेक्ट होतं. तर इथे विचारले परमनंट ब्रिजेस आणि कल्वर्ट कशासाठी कन्स्ट्रक्ट करतात, तर दे आर डिझाईन फॉर द IRC क्लास A लोडिंग that we have already seen in the standards of loading for bridge design मध्ये. हे बघा, क्लास ऑफ व्हेकल IRC क्लास A परमनंट ब्रिजेस आणि कल्वर्ट साठी, क्लास B टेम्पररी ब्रिजेस आणि टिम्बर स्पॅन साठी, आणि क्लास AA असतात ते आपण AA हे आहेत ते AA साठीच डिझाईन करतो आणि A साठी चेक करतो. Heavier stresses may be obtained under class A loading and which is based on the methods of the defense authorities that we have already seen. Next question says that the fall or parts of bridge floors which is accessible to only pedestrians and for all footways loading should be.
Now question says that the for all only to pedestrians and for footway, तर त्यासाठी लोडिंग किती असते? तर त्यासाठी लोडिंग असते 400 kg पर मीटर स्क्वेअर. हे आपण पाहिलेलं आहे. लाईव्ह लोड काय असतात फुट ब्रिजेस साठी पेडेस्ट्रियन साठी 400 kg पर मीटर स्क्वेअर आणि जर क्राऊड लोड असेल तर 500 kg पर मीटर स्क्वेअर असतात. सिंपल क्वेश्चन आहे. नेक्स्ट आहे अकॉर्डिंग टू द क्रायटेरिया विच इज रिकमेंडेड बाय IRC फॉर गर्डर ब्रिजेस द लिमिटिंग लोड शुड नॉट कॉज अ डिफ्लेक्शन मोर दॅन डॅश डॅश ऑफ द स्पॅन. जो लिमिटिंग लोड आहे गर्डर ब्रिजेस मध्ये इट शुड नॉट बी मोर दॅन द 1/1500 ऑफ द स्पॅन. हे आपण पाहिलेले टेस्टिंग ऑफ ब्रिजेस मध्ये क्रायटेरिया आहे गर्डर ब्रिजेसचा. मी तुम्हाला सांगितलं होतं तो जो क्रायटेरिया तो खूप इम्पॉर्टंट क्रायटेरिया आहे. तर ते किती असतं मेन गर्डर मध्ये लिमिटिंग स्पॅन लिमिटिंग लोडचा शुड नॉट कॉज डिफ्लेक्शन मोर दॅन 1/1500 ऑफ द स्पॅन. हे क्रायटेरिया फॉर आरसीसी गर्डर ब्रिजेस हे आपण चारीचे चारी आपण पाहिलेले आहेत. नेक्स्ट आहे क्वेश्चन द सेंटर टू सेंटर डिस्टन्स बिटवीन एनी टू ऍडजसंट सपोर्ट इज कॉल्ड ॲज. आता सेंटर टू सेंटर डिस्टन्स जे असतं आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. सेंटर टू सेंटर हे बघा हे पियर आहेत. लेट सपोज हे पियर असतात. हे पियर आहेत. ठीक आहे. हे पियर हा आपला ब्रिज ब्रिजचा इथून ते इथपर्यंत म्हणजे हे झालं सेंटर टू सेंटर डिस्टन्स. ह्या सेंटर टू सेंटर डिस्टन्सलाच म्हणतो आपण इफेक्टिव्ह स्पॅन. लक्षात ठेवा हे पियर आणि इकडे आपण काढू म्हणजे हा अबटमेंट म्हणजे टोटल ब्रिज आपला कम्प्लीट झाला. तर याला काय म्हणतो आपण याला म्हणतो इफेक्टिव्ह स्पॅन म्हणतो. जो सेंटर टू सेंटर डिस्टन्स असतो त्याला इफेक्टिव्ह स्पॅन म्हणतो. आणि जे क्लिअर डिस्टन्स असतात क्लिअर डिस्टन्स म्हणजे काय जे आउटर डिस्टन्स इथून ते इथपर्यंत डिस्टन्स असतात त्याला आपण क्लिअर स्पॅन म्हणतो. सेंटर टू सेंटर असतो तो इफेक्टिव्ह असतो आणि जो आउटर टू आउटर म्हणजे क्लिअर स्पॅन असतो क्लिअर डिस्टन्स असतो त्याला आपण क्लिअर स्पॅन म्हणतो. ठीक आहे. तर आन्सर इज द इफेक्टिव्ह स्पॅन. आणि इकॉनॉमिक स्पॅन हे आपण पाहिलेले ऑलरेडी. स्कोर velocity of the stream is option A is the average velocity, then maximum velocity at any time during the year, velocity which can move the particle of the bed particles, and velocity at which high wave bridge is liable to damage. बघा स्कोर वेलोसिटी काय असते. स्कोर वेलोसिटी असते जेव्हा वेलोसिटी ऑफ स्ट्रीमची वेलोसिटी ही मॅक्सिमम किंवा लिमिटिंग वेलोसिटी ऑफ स्ट्रीम पेक्षा एक्सीड करते. आणि ती जेव्हा एक्सीड होईल त्यावेळेस काय करतात जे पार्टिकल आहेत बेड पार्टिकल ते मूव्ह करायला सुरुवात करतात. ती वेलोसिटी जास्त झाल्यामुळे काय होईल त्याला जास्त प्रेशर भेटेल ना त्यामुळे ते मूव्ह करायला सुरुवात करतील आणि त्यामुळे स्कोर ऑक्युर होतं आणि त्या वेलोसिटीला आपण म्हणतो स्कोर वेलोसिटी. तर काय येईल वेलोसिटी विच कॅन मूव्ह द पार्टिकल्स ऑफ द बेड मटेरियल दॅट इज कॉल्ड एज द स्कोर वेलोसिटी. that we have already seen. The centrifugal force is assumed to act at a height of. Centrifugal force जो आहे तो ऍक्ट करतो किती हाईट वर अबव द लेवल ऑफ द कॅरेज वे. जो सेंट्रिफ्युगल फोर्स आहे तो 1.2 मीटर लेवल ऑफ कॅरेज वे वर ऍक्ट करतो. इम्पॉर्टंट आहे स्टँडर्ड व्हॅल्यू आहे IRC रिकमेंडेशन आहे लक्षात ठेवा. किती 1.2 मीटर वर. फॉर्म्युला एक लक्षात ठेवा सेंट्रिफ्युगल फोर्सचा असतो WV²/127R. ओके. Now next is the a bridge superstructure having the gross length of 6 meter or less between the faces of abutment or extreme vintage boundary is known as. Repeat question. Less than 6 meter म्हणले 6 मीटर किंवा less than 6 meter काय असतं कल्वर्ट that we have already seen. किती वेळेस रिपीट कल्वर्टचा तर आतापर्यंत मी 4 वेळा बघितलं हे क्वेश्चन. फोर्थ टाइम ही क्वेश्चन पाहिजे. मॅक्सिमम क्वेश्चन रिपीटच होतात यामध्ये. 17 मध्ये हा क्वेश्चन रिपीट होता. परत
बघा एक क्वेश्चन रिपीट होता, म्हणजे ऍटलिस्ट एक तरी क्वेश्चन होता रिपीट, 9 पैकी एक तरी क्वेश्चन रिपीट होता. बाकीचे जरी क्वेश्चन आले तर तेही आपल्या नोट्स मधलेच होते, काही हार्ड नाही आहेत ते क्वेश्चन. नेक्स्ट आहे MPSC 2018 ला. आता आपण पाहूया कोणकोणते कसे कसे क्वेश्चन आले होते. आता एक अनालिटिकल क्वेश्चन आला होता आणि सिंपल होता. भरपूर विद्यार्थ्यांनी मिस्टेक्स केलेल्या आहेत तिथे. A bridge has a linear waterway of 150 meter constructed across a stream whose natural linear waterway is 200 to 200 meter. ब्रिज आहे त्याचा लिनियर वॉटरवे 150 मीटर आणि त्याचा नॅचरल वॉटरवे 200 मीटर. लिनियर वॉटरवे म्हणजे काय? स्ट्रेट डिस्टन्स आहे जे आपण आर्टिफिशियली कन्स्ट्रक्ट केलेले ते लिनियर वॉटरवे. आणि एक नॅचरल वॉटरवे ते जे नॅचरली आहे इनहेरिटेड ते 200 मीटर आहे. If average flood depth is 3 meter and average flood discharge is 1200 meter cube per second, then the velocity of approach is. You have to calculate the velocity of approach. Velocity of approach काय असतो? Discharge divided by actual area. Discharge आपल्याला दिलेला आहे 1200. Actual area कसं काढणार? Actual area चा फॉर्म्युला असतो, actual area म्हणजे काय असतो? ऍक्च्युअल एरिया म्हणल्यावर आपल्याला ऍक्च्युअल लिनियर वॉटरवे घ्यावं लागेल मल्टिप्लाय बाय फ्लड डेप्थ. तर ऍक्च्युअल लिनियर वॉटरवे येईल 200 मल्टिप्लाय बाय 3 दॅट इज 600. तर काय येईल 1200 डिवायडेड बाय 600. तर आन्सर विल बी 2 मीटर पर सेकंड. हे बघा इथे सोल्युशन दिलेलं आहे. नॅचरल लिनियर वॉटरवे काढलं 600 आलं, कॉन्ट्रॅक्टेड लिनियर वॉटरवे 450 आलं. पण अप्रोच काढताना आपण वेलोसिटी काढताना आपण ऍक्च्युअल एरिया कन्सिडर करायचा. नेक्स्ट आहे फॉर हाय लेवल ब्रिजेस द फ्री बोर्ड शुड नॉट बी लेस दॅन. रिपीट क्वेश्चन आपल्याला लास्ट इयरला नेव्हिगेशनल रिव्हर मध्ये विचारलं होतं आणि आता विचारलेले हाय लेवल ब्रिजेस मध्ये. तर हाय लेवल ब्रिजेस मध्ये काय असतं? 600 mm पाहिजे. 600 mm इथे बघा आपण पाहिलेलं आहे हाय लेवल ब्रिजेस मध्ये 600 mm. हा टेबल वी हॅव ऑलरेडी सीन. रिपीट क्वेश्चन हे बघा रिपीट आहे हा पण रिपीट आहे. मॅक्सिमम स्कोअर डेप्थ फॉर कंडिशन ऑफ फ्लो ऍट नोजेस ऑफ पियर्स इज. म्हणजे क्वेश्चन तसा रिपीट नाहीये पण कॉन्सेप्ट तर रिपीटच आहे. तर नोजेस ऑफ पियर्सला किती असतं? 2D असतं. हा टेबल वी हॅव ऑलरेडी सीन. रिपीट द नॉर्मल डेप्थ ऑफ स्कोर फॉर alluvial river is determined by Lacy's formula. इम्पॉर्टंट आहे. जेव्हा आपण स्कोर डेप्थ पाहिलं होतं त्यावेळेस मी तुम्हाला लेसीचे फॉर्म्युले सगळे लिहून दिलेले आहेत. तर काय असतो फॉर्म्युला डेप्थ ऑफ स्कोरचा? 0.475 क्यू बाय एफ चा पॉवर 1/3 असतो. तर काय ऑप्शन 4. हे आहे फॉर्म्युले लेसीने दिलेले, त्यामध्ये आपण सगळे कव्हर केलेले आहेत आपल्या लेक्चर सिरीज मध्ये. नेक्स्ट आहे विच ऑफ द फॉलोइंग शाल बी कन्सिडर व्हाइल डिझायनिंग द हाय लेवल ब्रिजेस फॉर बायोन्सी इफेक्ट. हाय लेवल ब्रिजेस मध्ये जर बायोन्सी इफेक्ट साठी आपण काय कन्सिडरेशन करतो? तर आपण पाहिलं होतं की जो बायोन्सी इफेक्ट असतो हाय लेवल ब्रिजेस मध्ये त्यामध्ये आपण सबमर्ज्ड पार्ट घेतो सबस्ट्रक्चरचा आणि फाउंडेशनचा. तर ते आपलं हाय लेवल ब्रिजेस साठी असतं. तर काय असतं? बायोन्सी फोर्सेस ड्यू टू द सबमर्ज्ड पार्ट ऑफ द सबस्ट्रक्चर अँड द फाउंडेशन. हाय लेवल ब्रिजेस मध्ये सबमर्ज्ड पार्ट असतं. सबमर्सिबल ब्रिजेस मध्ये फुल बायोन्सी इफेक्ट असतो. आणि सबमर्ज्ड मॅशनरी और कॉन्क्रीट मध्ये काय घेतो आपण? त्यातलं जे पोअर प्रेशर आहे ते 15% ऑफ टोटल बायोन्सी घेतो. ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे, हे पण आपण घेतलेलं आहे. तर रोलर बिअरिंग आर युज्ड इन ब्रिजेस फॉर स्पॅन 18 to 24 मीटर दॅट वी हॅव ऑलरेडी कव्हर इन द ब्रिज बिअरिंग्स मध्ये. हे इम्पॉर्टंट आहे. हे बघा मी तुम्हाला तिथे सांगितलं होतं स्पॅन खूप महत्वाचे आहेत. 18 मीटर 24 मीटर जे आहेत किंवा 8 to 16 मीटर स्लाइडिंग प्लेट बिअरिंग साठी किंवा रोलर बिअरिंग साठी हे खूप महत्वाचे स्पॅन आहेत. तुम्ही ब्रिज बिअरिंगचं जे आपलं लेक्चर आहे त्याची PDF जी आहे ती परत पहा. नेक्स्ट आहे ऍज पर IRC स्पेसिफिकेशन द मिनिमम सिमेंट कंटेंट इन कॉन्क्रीट इज डॅश डॅश फॉर ब्रिजेस. मेजर ब्रिजेस साठी लास्ट लेक्चर नंबर 16 मध्ये घेतलेला आहे आपण. मेजर ब्रिजेस साठी मिनिमम सिमेंट कंटेंट किती असतो? 360 kg पर मीटर क्यूब असतो. किती असतो? 360 kg पर मीटर क्यूब. हा टेबल आपण पाहिलेला आहे. प्लेन कॉन्क्रीट मध्ये ग्रेड ऑफ कॉन्क्रीट असतो M15. मिनिमम सिमेंट कंटेंट किती? मायनर वर्क
250, मेजर ब्रिजेस साठी 360. आरसीसी साठी सेम, पीएससी साठी सेम. तर आपण पाहिलेलं आहे, त्यामुळे काही परत पाहण्याची काही गरज नाहीये. For IRC class A and class B loading, the impact factor for RCC bridges having span more than 45 meter is taken as. तर त्यामध्ये दोन फॉर्म्युले आहेत, मी तुम्हाला लिहून दिलेले आहेत. तर आरसीसी ब्रिजेस मध्ये जर स्पॅन 45 मीटर पेक्षा जास्त असेल तर काय असतो, 0.088 असतो इम्पॅक्ट फॅक्टर. तर हा फॉर्म्युला आपण पाहिलेला आहे. आरसीसी साठी असतो 4.5 डिवायडेड बाय 6 प्लस एन आणि स्टील साठी असतो 9 बाय 13.5 प्लस एन. 45 मीटर पेक्षा जास्त आहे म्हणल्यावर 45 मीटर इथं व्हॅल्यू टाकायची, दॅट यू विल गेट द आन्सर 0.088. नेक्स्ट क्वेश्चन आहे, द विड्थ ऑफ कॅरेजवे रिक्वायर्ड विल डिपेंड ऑन द इंटेन्सिटी अँड व्हॉल्यूम ऑफ ट्रॅफिक अँटिसिपेटेड टू यूज द ब्रिज. तर आपल्याला विड्थ ऑफ कॅरेजवे विचारलेली आहे. तर एक्सेप्ट ऑन द मायनर विलेज रोड ऑल ब्रिजेस मस्ट प्रोव्हाइड ऍटलीस्ट 2 लेन विड्थ. बरोबर आहे. आपण ब्रिजेस जे आहे ती मिनिमम 2 लेन विड्थ तरी प्रोव्हाइडच करतो, जर मायनर विलेज रोड सोडलं तर. पहिला स्टेटमेंट करेक्ट आहे. The minimum width of carriageway is 4.25 मीटर फॉर 1 lane bridge. रोडवे विड्थ मध्ये आपण पाहिलेले आहे, सिंगल लेन साठी 4.25 मीटर असतं, हे पण करेक्ट आहे. The minimum width of carriageway is 3.75 मीटर फॉर 1 lane bridge. हे चुकीचं आहे. किती असते, 4.25 मीटर. And last, the minimum width of carriageway is 7.5 मीटर फॉर 2 lane bridge. हे पण बरोबर आहे. 2 लेन साठी किती असते, 7.5 मीटर. तर विचारले विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज इनकरेक्ट. तर बघा, पहिला बरोबर आहे, दुसरा बरोबर आहे, चौथा बरोबर आहे. तर कुठला रॉंग आहे, तिसरा रॉंग आहे. तर आन्सर इज द ओनली 3, दॅट इज द फोर्थ ऑप्शन. बघा, रोडवे विड्थ मध्ये आपण हे ऑलरेडी पाहिलेलं आहे, आपल्याला रिपीट पाहिजे काही गरज नाहीये. आता MPSC 2019 चे क्वेश्चन बघूया की आपण 2019 ला काय काय विचारले होते. इन केस ऑफ द इरेक्शन ऑफ द मल्टिपल स्पॅन ट्रस ब्रिजेस सिमेट्रिकल अबाउट सेंटर लाईन, द इरेक्शन इज स्टार्टेड फ्रॉम डॅश डॅश अंटिल सेंटर इज रिच्ड. आपल्याला माहितीये जर सेंटर मध्ये रिच करायचं असेल तर आपण जे एंड आहे त्या एंड पासून असं मध्ये येतो. तर कुठून, इरेक्शन इज स्टार्टेड फ्रॉम बोथ द एंड्स. तर काय येईल, आन्सर इज बोथ द एंड्स. If nature of river is at moderate bend condition, the maximum depth of score is taken as. Repeat question. Moderate bend ला किती असतं, 1.5D. Repeat. किती वेळेस मॅक्सिमम क्वेश्चन रिपीट होत आहेत. The effective span, हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. The effective span of main girder in case of bridges is. हा क्वेश्चन आहे तो SP बिंद्रा मधला नाहीये क्वेश्चन. हा क्वेश्चन आहे तो वेगळा क्वेश्चन आहे. तर इफेक्टिव्ह स्पॅन मेन गर्डर मध्ये काय असते, हे बघा. जे मेन गर्डर मध्ये जी इफेक्टिव्ह स्पॅन असते ती डिस्टन्स बिटवीन द बिअरिंगची असते. जी बिअरिंगचं जे सेंटर असतं त्यामधला जे डिस्टन्स असतं ते इफेक्टिव्ह स्पॅन असतं. आणि जी क्रॉस गर्डर आहे त्या क्रॉस गर्डर मधलं जे डिस्टन्स असतं ते सेंटर ऑफ द मेन गर्डर्स मध्ये असतं. तर आपल्याला विचारलंय मेन गर्डर मध्ये काय असतं, सेंटर्स ऑफ द बिअरिंग प्लेट. हे बघा, मेन गर्डर मध्ये काय असतं, बिअरिंग प्लेट मधलं डिस्टन्स असतं आणि क्रॉस गर्डर मध्ये डिस्टन्स बिटवीन सेंटर ऑफ मेन गर्डर असतं. लक्षात ठेवा, नवीन क्वेश्चन होता हा, MPSC 2019 ला विचारलेला. मोस्ट ऑफ द विद्यार्थ्यांचं चुकलेलं आहे क्वेश्चन, तर त्यामुळे लक्षात ठेवा नवीन होता, त्यामुळे हे तुम्ही हे जे सोल्युशन आहे ते इम्पॉर्टंट आहे. फ्युचर मध्ये जर विचारलं तर तुम्हाला कामी येईल. इन विच ऑफ द फॉलोइंग टाइप ऑफ अबटमेंट विंग वॉल्स आर नॉट प्रोव्हाइडेड. that we have already seen. अबटमेंट विथ विंग वॉल आणि अबटमेंट विदाउट विंग वॉल आपण पाहिलं होतं. तर त्यामध्ये कोणत्यामध्ये आपण प्रोव्हाइड करत नाही, तर आपण टी अबटमेंट मध्ये प्रोव्हाइड करत नाही. हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. अबटमेंट विथ विंग वॉल, अबटमेंट विदाउट विंग वॉल्स. टाइप मी तुम्हाला सांगितलं होतं, टाइप हे खूप महत्वाचे आहेत. नेक्स्ट आहे, while designing the highway bridges, the wind load acting on the any exposed moving live load will be assumed to act at a height of dash dash above the roadway. तर विंड लोड कुठे ऍक्ट करतो, अबव 1.5 मीटर अबव द रोडवे. बघा, इम्पॉर्टंट आहे, विंड लोड हा 1.5 मीटर वर ऍक्ट करतो आणि जो सेंट्रीफ्युगल फोर्स आहे तो 1.2 मीटर वर ऍक्ट करतो. कन्फ्युजन होऊ शकतं काय, तर व्यवस्थित लक्षात ठेवा.
हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे स्टँडर्ड्स ऑफ लोडिंग फॉर ब्रिज डिझाईन मध्ये. इफेक्टिव्ह लिनियर वॉटरवे इन मीटर इज गिव्हन बाय. इफेक्टिव्ह लिनियर वॉटरवे काय असते, L इक्वल टू C अंडर रूट क्यू, दॅट वी ऑलरेडी सीन इन द वॉटरवे मध्ये आपण पाहिलेलं आहे. C अंडर रूट क्यू असतं, ते क्यू काय असतं, मॅक्सिमम डिस्चार्ज असतो मीटर क्यूब पर सेकंद मध्ये, आणि L असतं लिनियर मीटर वॉटरवे मीटर मध्ये, आणि C एक कॉन्स्टंट आहे, त्याची व्हॅल्यू रेगमी चॅनल आणि लोकल कंडिशनची वेगवेगळी व्हॅल्यू आहे. हा एक नवीन क्वेश्चन होता. द विड्थ ऑफ कॅरेजवे इज एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ ट्रॅफिक लेन्स, each lane meaning the width required to accommodate one train of dash dash vehicles. जे विड्थ ऑफ कॅरेज वे आहे ते आपण ट्रॅफिक लेन मध्ये एक्सप्रेस करतो ते तर माहिती आहे, पण each lane meaning the width required to accommodate one train of, तर काय आहे ते, one train of class A vehicle साठी. तर each lane म्हणजे काय, accommodate one train of class A vehicles. इम्पॉर्टंट आहे, हे लिहून घ्या ठेवा. आणि नवीन क्वेश्चन होता एक्झाम मध्ये, नेक्स्ट म्हणजे नेक्स्ट इयरला कदाचित येऊ शकतो, आणि एक्झाम क्वेश्चन हे खूप रिपीट होतात ब्रिजचे. फॉर IRC class A loading train, the nose to tail spacing between the two successive train shall not be less than, that we have already seen standards of loading for bridge design मध्ये. तर किती असतं, ग्रेटर दॅन पाहिजे 18.5 मीटर, that we have already seen in the standards of loading for bridge design मध्ये. As per IRC recommendation, the minimum strength length of approaches on either side of bridges, आत्ताच पहिला आपण रिपीट क्वेश्चन आहे हा, तर किती असतो, मिनिमम 15 मीटर. तर हे असे आपले MPSC 2019 ला विचारलेले क्वेश्चन आहेत. बघा हा क्वेश्चन रिपीट आहे, हा क्वेश्चन रिपीट आहे, 3 क्वेश्चन, बघा 3 क्वेश्चन रिपीट आहेत, 9 पैकी 3 क्वेश्चन तर रिपीट आहेत. हे बघा 55 क्वेश्चन पैकी तर मॅक्सिमम 20 ते 25 क्वेश्चन तर रिपीटच आहेत. त्यामुळे व्यवस्थित प्रिपेअर करा, आणि ह्याची जी PDF जी आहे मी ती टेलिग्रामच्या चॅनलवर अपलोड करत आहे, आणि जर तुम्हाला टेलिग्रामची जर लिंक पाहिजे असेल तर मी ते डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, तर त्या टेलिग्रामच्या चॅनलवर जॉईन व्हा आणि ही PDF तुम्हाला भेटून जाईल. आणि खूप इम्पॉर्टंट PDF आहे, यामधले क्वेश्चन तर महत्वाचे आहेत, पण जे सोल्युशन सोबत मग मी एक्स्ट्रा जे लिहिलेलं आहे ते पण खूप महत्वाचं आहे, तर त्याचा पण तुम्ही बेनिफिट घ्या, कारण ते पण एक्झामला विचारला जाऊ शकतात. ठीक आहे, तर हे आपण बघितलं 2012, 2013, 2016, 2017, 18 आणि 19, म्हणजे 6 वर्षाचे बघितले क्वेश्चन्स. टोटल 55 क्वेश्चन आतापर्यंत MPSC मेन्स ला विचारलेले आहेत ब्रिज इंजिनिअरिंग बद्दल. तर काही नाहीये, सोपा आहे, आणि मी डेफिनेटली सांगतो की तुम्हाला 8 तरी क्वेश्चन जमून जातील, 9 पैकी 8 ची गॅरंटी मी देतो. आणि इफ यू आर व्हेरी लकी यू विल एबल टू सॉल्व द 9 आउट ऑफ 9 क्वेश्चन. ठीक आहे, तर अशा प्रकारे आता आपण ब्रिज इंजिनिअरिंगचा एंड करूया. दॅट इज द आपलं ब्रिज इंजिनिअरिंग हे समाप्त होत आहे. तर आता आपण नवीन कोर्स लॉन्च करतोय, दॅट इज द नवीन कोर्स मध्ये आपण इस्टिमेशन कॉस्टिंग घेणार आहेत, पुढचा जो आहे सब्जेक्ट, आणि त्यासोबतच आपण सुरू करणार आहेत MPSC साठी, तो म्हणजे हायड्रोलॉजी. तर दोन्ही सायमल्टेनियसली सुरू करणार आहेत, कोणकोणता, हायड्रोलॉजी आणि इस्टिमेशन अँड कॉस्टिंग. ठीक आहे, तर त्याचं जे ओव्हरव्ह्यू असेल किंवा त्याचं जे कोर्स जे आहे ते मी लवकरच उद्या सांगेन तुम्हाला. उद्या एक लेक्चर टाकेन, त्यामध्ये ते ओव्हरव्ह्यू काय आहे ते कोर्सचं सांगेन, ते किती लेक्चर मध्ये कम्प्लीट होईल ते पण सांगेन. आणि आता आपले 2 सब्जेक्ट कंप्लीट झालेले आहेत, दॅट इज द ब्रिज इंजिनिअरिंग अँड द टनेलिंग. टनेलिंग पहिल्यांदा कंप्लीट झाला, लेटर ब्रिज इंजिनिअरिंग कंप्लीट झाला. तर यावर मी एक मॉक टेस्ट घेणार आहे. तर या मॉक टेस्ट मध्ये तुम्हाला काय करायचंय, मी एक पीडीएफ तयार करून टेलिग्राम ग्रुपवर टाकेल, शनिवारी टाकेल आणि रविवारी त्यावर लेक्चर घेणार. त्यावर मी लेक्चर मध्ये व्हिडिओ सोल्युशन्स आपले जे दरवेळेसचे जे लेक्चर असतात तसे व्हिडिओ सोल्युशन सांगेन. आणि ते करा, मॉक टेस्ट ही खूप महत्वाची आहे, ते सॉल्व्ह करा, कारण त्याशिवाय तुम्हाला आयडिया येणार नाही की तुम्ही किती अभ्यास केलेला आहे ब्रिजचा आणि टनेलिंगचा. तर मी ते शनिवारी टाकेन आणि रविवारी व्हिडिओ सोल्युशन्स घेईन. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी आता म्हणजे सांगतो की आपलं ब्रिज इंजिनिअरिंग हे कम्प्लीट झालेलं आहे फुल्ली, ऍज वेल एज MPSC मेन्सचा सिलेबस आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन सुद्धा कम्प्लीट झालेले आहेत.
तर आता हा हे लेक्चर जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काही जर सजेशन्स असतील, एक्स्ट्रा काही असेल तर ते पण मला कमेंट बॉक्स मध्ये सांगत जावा. तर जे फीडबॅक आहे तो ऑलवेज वेलकम आहे, त्यामुळे काही त्याचं काही टेन्शन घेऊ नका. आणि सबस्क्राईब करा, जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मॅक्झिमम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आणि मॅक्झिमम विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या मित्रांना वगैरे शेअर करत जावा. फ्री चॅनेल आहे आणि सगळ्यांनाच बेनिफिट घेऊ द्या. ठीक आहे, तर आपण भेटूया आता आपल्या नेक्स्ट कोर्स मध्ये, दॅट इज द एस्टिमेशन अँड कॉस्टिंग.